श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात? खूप दिवसानंतर मी भाजी मार्केटमध्ये गेले होते. भाजी मार्केटमध्ये काल कच्ची केळी दिसली. कच्ची केळी म्हणजे आपण ज्याचे वेफर्स बनवतो ना, बाहेर आपण वेफर्स खातो ते केळी. तर म्हटलं ती केळी बघून असं मनात विचार आला की आपल्या वायटी फॅमिलीबरोबर केळीचे वेफर्स कसे घरच्या घरी झटपट बनवायचे ह्याची रेसिपी शेअर करूयात. तर मग मी ती केळी घेतली आणि घरी घेऊन आले. तर मग आज मी तुम्हाला दाखवणार आहे कच्च्या केळीचे वेफर्स कसे बनवायचे. तर चला बघूयात आपण केळीचे वेफर कसे बनवायचे ते. तर हे बघा, सुरुवातीला मी कच्ची केळी घेतली आहेत. त्याच्यावरचे सालटे व्यवस्थित काढून घेतले आहेत. पण ते सालटे काढतानाचा व्हिडिओ स्किप झाला आहे, सॉरी त्यासाठी. नेक्स्ट टाईम परत दाखवेन मी तुम्हाला कच्च्या केळीचे सालटे कसे काढतात. तर इथे मी घेतलं आहे मीठ 1 चमचा आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलं आहे. इथे मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे घेतली आहे ही किसणी, जेणेकरून आपण त्याच्याने केळीचे चिप्स करू शकतो. तर मी दुसरीकडे तेल गरम करायला ठेवलं आहे. तर हे बघा, तेल तापलं की आपण चिप्स करायला सुरुवात करणार आहोत. तर हे बघा, तेल तापले आहे. तर ही किसणी डायरेक्ट तेलावर म्हणजे कढईवर धरून आपल्याला चिप्स करायचे आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, अशा प्रकारे करायचे आहे डायरेक्ट. एका वेळेला एक संपूर्ण केळं आपल्याला ह्याच्यामध्ये चिप्स करून घ्यायचे आहेत त्याचे. हे बघा, तुम्ही बघत आहात मी किती घेतलेले आहेत. जितके कढई असेल त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही 1 किंवा 1.5 केळं त्याच्यामध्ये किसणीने किसून घेऊ शकता म्हणजे त्याचे वेफर्स करू शकता. तर चिप्स पाडून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर मिठाचं पाणी टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता. जर तुम्हाला जास्त मीठ लागत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता किंवा कमीही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सर्व चिप्सला ते मिठाचं पाणी लागेल अशा पद्धतीने गोल फिरवून सगळीकडे टाकायचं आहे आपल्याला. आणि ते चिप्स सतत हलवत राहायचे आहे आपल्याला. 5-5 सेकंदांनी किंवा 1-1 सेकंदांनी आपल्याला हे सतत हलवत राहायचे आहे, वर खाली करत राहायचे आहेत. तर ही अगदी सोपी पद्धत आहे केळीचे वेफर्स करण्याची. काही लोकांकडे अशी पद्धत असते की ह्याचे वेफर्स केळीचे चिप्स आधी कापून घेतात आणि मग ते हळदीच्या पाण्यात आणि मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवतात आणि मग नंतर ते कढईमध्ये तळण्यासाठी टाकले जातात. तर ती पद्धत तशी सोपी आहे. पण जर तुम्ही माझी व्हिडिओ स्किप न करता जर बघितली तर तुम्हाला कळेल की ह्याच्यामध्ये कुठलाही मी हळदीचा वापर केलेला नाही आहे. म्हणजे ओरिजिनल जो केळांना रंग येतो आहे तो येलो कलरचा आहे. हळद किंवा काही म्हणजे कुठलाच कलर मी ह्याच्यामध्ये वापरलेला नाही आहे. मग आपल्या तळण्यामुळेच वेफरला मस्त येलो कलर येत आहे. तुम्ही बघा शेवटपर्यंत आणि व्यवस्थित कुरकुरीत आणि मस्त त्याचा म्हणजे जो फ्लेवर आहे ना तो छान लागतो. तर एकदम मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. अगदी फास्ट फ्लेमवर सुद्धा नाही तळायचे आहेत. फास्ट फ्लेमवर जर तुम्ही तळले तर त्याने काय होईल की ते पटकन तळले जातील, पण काही वेळानंतर ते नरम पडतील. तर त्याच्यामुळे त्यातला कुरकुरीतपणा तो राहणार नाही. म्हणून मीडियम फ्लेमवर थोडा टाईम लागेल, पण मीडियम फ्लेमवरच तुम्ही तळा हे. ह्या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे वेफर्ससुद्धा खूप छान होते आणि मार्केटमध्ये मिळणारे चिप्स हे खाणं तुम्ही कायमचे विसरून जाल. अगदी 5 ते 10 मिनटं लागतात केळीचे वेफर्स तळण्यासाठी. तर हे बघा, तुम्हाला दिसतच असेल की आपल्या चिप्सला येलो कलर यायला सुरुवात झालेली आहे. मस्त येलो कलर दिसतो आहे त्याच्यामध्ये. अजून 1 ते 2 मिनटामध्ये आपले वेफर्स रेडी होतील. तर असे सतत हलवत राहायचं आहे आपल्याला आणि हलवताना आपल्याला समजतं की ते किती कडक म्हणजे कुरकुरीत झालेले आहे. त्याचा आवाजही येतो. तुम्हाला कळेल हे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. शेवटी मी व्हिडिओच्या शेवटी मी दाखवलेलं आहे की म्हणजे वेफर्स आपले कसे कुरकुरीत मी तुम्हाला हाताने तोडून दाखवणार आहे. तर बघा, तर हे बघा, आपले चिप्स संपूर्णपणे तळून झालेले आहेत. मस्त येलो कलरसुद्धा आलेला आहे. ह्याच्यापेक्षा जास्त तळायचे नाही आहेत. जर जास्त तळले तर त्याला लालसर रंग येईल. तर आता आपण हे चिप्स काढून घेऊयात. हे बघा, मस्त कलर आलेला आहे. तर चला आपण चिप्स काढून घेऊयात हे सर्व चिप्स आणि व्यवस्थित त्याचं तेल निथळून घेऊयात, म्हणजे जेणेकरून खाताना आपल्याला ते जास्त ऑइली लागणार नाहीत. तर हे बघा, संपूर्ण तेल ह्याचं काढून घ्यायचं आहे आणि काढताना टिश्यू पेपरवर ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंफार जे तेल असेल ते सुद्धा निघून जाईल.
अशा पद्धतीने आपल्याला केळीचे चिप्स करायचे आहेत. संपूर्ण चिप्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. ते बघा मी काढून घेत आहे. अगदी घरच्या घरी झटपट असे चिप्सची रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, बाकीच्या केळीचे हे आपण चिप्स करून घेऊयात. तुम्हाला मी दाखवते पुन्हा एकदा कसे करायचे ते. व्हिडिओ व्यवस्थित नीट बघा आणि तशा पद्धतीनेच तुम्ही चिप्स नक्की घरी ट्राय करून बघा. तर हे बघा, आपलं सर्व केळींचे चिप्स आपले करून झालेले आहेत. किती छान रंग आलेला आहे आपल्या चिप्सला. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. आणि आवाजही खूप छान कुरकुरीत असा मस्त येत आहे त्याचा. हे बघा, तुम्हाला मी आता वेफर्स हाताने तोडून दाखवते. हे बघा कशा पद्धतीने वेफर असे कुरकुरीत झालेले आहेत, मस्त एकदम मार्केटसारखे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा घरी. अगदी झटपट केळीचे वेफर्स. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.